विना तुळसकर. आज मी तुम्हाला लाल मटाची चवळी घालून आमटी कशी करतात ती दाखवणार आहे. चला तर मग बघूया साहित्य. ही चवळी आहे, फुगत घालून ठेवली आहे. 4-5 तास फुगत घातलेली होती. हे लाल माठ आहे, कापून ठेवलाय धुवून वगैरे 3-4 वेळा धुतल्याने तो कापून ठेवलाय. हा फोडणीसाठी कांदा, कढीपत्ता, तेल फोडणीला, हिंग फोडणीला, हळद, धना पावडर, गरम मसाला, जिरा पावडर, मालवणी मसाला, मीठ आणि चवीसाठी साखर. आणि हे खोबरं वाटण करून ठेवलंय. खोबरं आणि कांदा भाजून ठेवला आहे वाटण करून. ते वाटायचं आहे मिक्सर मध्ये वाटायचं आहे. आता आपण फोडणी घालून घेऊया ही भाजी. आपला चांगला गॅस मी फासट ठेवलाय. 4-5 चमचे तेल घालूया फोडणीला. तेल घालून झालं. आता कढीपत्ता टाकला. हिंग टाकूया अर्धा चमचा. हिंग जरा जास्तच टाकलं कारण ती थंड असते ना भाजी. आता कांदा टाकते फोडणीला. कांदा टाकून झाला. आता गरम मसाला अर्धा चमचा, टाकून जिरा पावडर टाकूया अर्धा चमचा. धना पावडर पण चमची आता हे ढवळून घेऊया. चमची धना पावडर पण टाकून घेऊया. अर्धा चमचा टाकायची धना पावडर, जिरा पावडर. धना पावडर आणि जिरा पावडर अर्धा चमचा टाकायची. आता हे ढवळून घेऊया आपण. आता ह्याच्यामध्ये थोडी हळद टाकूया. अर्धा चमचा हळद. आता हे ढवळून घेऊ. थोडीशी साखर घालूया चवीपुरती. चवीपुरती बस. ती पण आता ढवळून घेऊया. अर्धा चमचा मालवणी मसाला घालूया याच्यामध्ये. अर्धा चमचा मालवणी मसाला ऐकू घातलाय. आता मालवणी मसाला घातला. चांगला आहे तेलामध्ये भाजून घेऊया. आणि बाकीचा वाटणाला घालायचा 1 चमचा, 1 ते दीड चमचा. म्हणजे एवढा तिखट नाही आहे हा मसाला म्हणून चांगला. आता बटन चालूच नव्हतं झालेलं. मालवणी मसाला टाकतो चालू. आता चवळी टाकूया याच्यामध्ये. चवळी घालूया. चवळी अशी धुवून घेतली. 2-3 वेळा धुवून घेतली आहे चांगली. ढवळून घेते. आणि मग झाकण लावून आपण 2 शिट्या घ्यायच्या. आणि पातळ अशी उसळ पाहिजे तर उसळ पण सुकी करू शकता त्याची. पण मी आज आमटी करणार आहे. आता ही भाजी घालून घेऊया. जेव्हा भाजी घालून झाली ढवळून घेऊया भाजी पण. आता ही आटून एवढीशी होणार आहे. चवीपुरतं आता मीठ घालून घेऊया. परत लागलं तर आपण घालू शकतो 1 चमचा आणि थोडंसं. आता हे ढवळून झाल्यावरती 2 पेले तरी याच्यामध्ये पाणी घालूया आपण. आणि मग कुकरचं झाकण लावून 2 शिट्या घ्यायच्या. आणि मग मी ते वाटण तयार करून ठेवणार. शिट्या झाल्या काय मग ह्याच्यामध्ये ते
टाकायचं म्हणजे आमटी तयार होणार मग आपली. हे बघा 2 पेले घालते मी पाणी. बस थोडस कुकरचं झाकण लावून घेते आणि 2 शिट्या घेते. बस झालं. आता हे ते आता वाटण मी तर तयार करून ठेवते, मसाला वगैरे घालून बारीक करून मिक्सरला लावून. किती मसाला घालायचा? मसाला आता एक ते आपल्याला म्हणजे जेवढं तिखट पाहिजे तेवढं. याच्यामध्ये अर्धा चमचा घातलाय ना, एक आणि थोडासा घालणार याच्यामध्ये, असं करणार. गॅस बी बंद केलाय. आता 2 शिट्या झाल्या. आपण आता उघडून बघूया. हे बघा चांगल्या शिजल्या आहे. हे बघा 2 शिट्या घेतल्या मी. हे बघ भरपूर शिजल्या रे. हे बघ आता गॅस चालू करते. आता हे वाटण घालूया. तुम्हाला हवी असेल तर तुम्ही याच्यामध्ये हे पण वाटून घेऊ शकता, थोडीशी चवळी. पण माझी चवळी जास्त शिजली आहे म्हणून मी वाटणात नाही घातली. हे असं पातळ कसं करून घेणार आहे मी. एकदम पातळ म्हणजे पातळ नाही, जाड म्हणजे जाड नाही, म्हणजे आमटी टाईप असं करून घेणार. गॅस जरा बारीक करते. अजून पाणी टाकायचं आहे 2. हे बघा ही अशी आमटी मी तयार केली. गॅस जरा फास्ट करते, स्लो ठेवलेला. आता ह्याला कड आला काय झाली ही आमटी. ही तुम्ही घट्ट केलात तर ती भाजी पण होऊ शकते घट्ट, म्हणजे उसळीट आहे. हां पाणी कमी टाकून मी ह्याची आमटी बनवली, म्हणजे भातावर जेवायला वगैरे पण होतं, चपात्याबरोबर खायला होते. ही जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब